तर जय भीम जय शिवराय. माझा वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता घासून नाही तर ठासून आला आहे आणि सगळ्या मनोवादीच्या छातीवर पाय ठेवून आला आहे. माझा समाज हा स्वाभिमानी समाज आहे, म्हणून आपण 1 रुपया देत नाही आणि कोणाचा 1 रुपया घेत नाही. आदरणीय प्रकाश बाळासाहेब आंबेडकर आपल्या संग आहेत आणि कोणीसुद्धा घाबरायची आणि विचार करण्याची गरज नाही. आदरणीय सुजातदादा आंबेडकर आपल्या संग आहेत. कोणाला विचारण्याची आणि विचारपूस करण्याची गरज नाही, कारण आपल्या मागं बाबासाहेबांचं रक्त आहे. म्हणून ह्या गोष्टीची खात्री करा. वंचित बहुजन आघाडी ही आपला एकमेव पक्ष नाही तर आपलं रक्त आहे. ह्या गोष्टीची काळजी आपण सगळ्या कार्यकर्त्यांनी नेमकी घेतली पाहिजे. हार जीत चालत असेल आणि हार जीत चालत असणार, पण तरीसुद्धा वंचित बहुजन आघाडी हे आपलं घर आहे आणि घर सोडता कामा नाही. लाख अडचणी येतील आणि लाख अडचणी समोर आपल्याला जावं लागेल. मित्रांनो, आज आपण जे यश मिळवलेलं आहे, आपण जी जिंक आणि जी भरारी घेतलेली आहे, ती फक्त वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यामुळं आहे. तर सगळ्यांना स्वाभिमानी क्रांतिकारी जय भीम जय शिवराय.